महाराष्ट्रात मोठा सत्ता संघर्ष घडून आला। त्यानंतर शिंदे फडणवीस सरकार उदयास आलं। त्यानंतर आता राजकारणातल्या हालचालींमुळे पुढचं टार्गेट गोवा असणार अशी चर्चा देखील सुरू झाली। गोव्यात सध्याच्या राजकीय उलटापालतीमुळे एकच खळबळ माजली आहे आणि गोव्यात राजकीय घडामोडींना वेग आला। एकीकडे काँग्रेसचे नेते राहुल गांधी भारत जोडो अशी यात्रा करत असतानाच काँग्रेसला हा मोठा धक्का गोव्यात बसलाय। काँग्रेसच्या 8 आमदारांनी आज भाजपात प्रवेश केला। यामध्ये माजी मुख्यमंत्री आणि मडगावचे आमदार दिगंबर कामत यांचाही समावेश आहे। गोव्याच्या राजकारणात ही मोठी घटना मानली जाते। या घटनेमुळे गोव्यात ऑपरेशन लोटस यशस्वी झाल्याच्या चर्चा सध्या रंगू लागल्यात। मागच्या 2 महिन्यांपासून गोव्यातल्या राजकारणात मोठा बदल होणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसत होतं। मात्र आज या पक्षांतरामुळे काँग्रेसमध्ये मोठी घट निर्माण झाली आहे। काही दिवसांपूर्वीच वास्को बायना इथल्या एका पत्रकार परिषदेत नजीर खान यांनी या फुटीसंदर्भात एक मोठं वक्तव्य केलं होतं। येणाऱ्या 2 महिन्यात काँग्रेसचे 8 आमदार दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार असल्याचा खळबळजनक दावा नजीर खान यांनी केला होता। दिगंबर कामत यांच्यासह मायकल लोबो, डिलायला लोबो, अलेक्स सिक्वेरा, संकल्प अमोणकर, केदार नाईक, राजेश फळदेसाई आणि रुडॉल्फ फर्नांडिस या अशा 8 आमदारांचा यामध्ये समावेश आहे। तर युरी आलेमाव, एल्टन डिस्काटा आणि कार्लोस फेरेरा हे आमदार यापासून अलिप्त आहेत। आज सकाळी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यासह झालेल्या बैठकीनंतर 8 आमदारांच्या गटानं आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश करत असल्याची घोषणा मायकल लोबो यांनी केली। काँग्रेसमधील अंतर्गत गोंधळाला आम्ही कंटाळलो होतो। या पक्षात आपल्याच नेत्यांचे पाय खेचण्याचे प्रयत्न सुरू होते, त्यामुळे आम्ही भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं मायकल लोबो यांनी यावेळी स्पष्ट केलंय। तर मडगावमधून विधानसभेतून सलग 8 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले दिगंबर कामत आता भाजपमध्ये आल्यामुळं काँग्रेसचा बालेकिल्लाही भाजपाच्या ताब्यात आलाय। काँग्रेस आमदारांच्या भाजप प्रवेशामुळे गोव्यात भाजपची ताकद मात्र आणखी वाढली असून याआधी काही काँग्रेस आमदारांनी सत्ताधारी भाजपामध्ये प्रवेश करण्याचे 2 प्रयत्न केले होते। मात्र आवश्यक संख्येअभावी हा प्रयत्न फसला होता। काँग्रेसने मायकल लोबो आणि दिगंबर कामत यांच्या विरुद्ध पक्षविरोधी कारवाया केल्याबद्दल अपात्रतेची याचिकाही दाखल केली होती। आजच्या घडामोडी म्हणजे 3 वर्षापूर्वी काँग्रेसच्या 10 आमदारांनी भाजपामध्ये प्रवेश करण्यासाठी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती। तेव्हा नेमकं काय घडलं होतं याचा ॲक्शन रिप्ले असल्याचं सगळीकडे म्हटलं जातंय। पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही भाजपामध्ये प्रवेश केला आहे। तसंच काँग्रेस छोडो भाजप को जोडो असा नारा देत माजी काँग्रेस आमदार मायकल लोबो यांनी माध्यमांशी संवाद साधलाय। या गोवा काँग्रेसच्या बंडाळीनंतर गोवा विधानसभेत एक पेच निर्माण झालाय। या पक्षांतरामुळे गोव्याच्या विधानसभेत विरोधी पक्षनेताच नसणार आहे अशी माहिती गोवा विधानसभेचे सभापती रमेश तवडकर यांनी दिली आहे। काँग्रेसकडे संख्याबळ नसल्यानं यापुढे विरोधी पक्षनेता नसणार हे स्पष्ट झालंय। या संदर्भात कायदेशीर बाबींचा अभ्यास केला जाणार असल्याचंही सभापतींनी स्पष्ट केलंय। येत्या डिसेंबर महिन्यात गोवा विधानसभेचे अधिवेशन होणार आहे। मात्र काँग्रेस आमदारांच्या भाजप प्रवेशानंतर मंत्रिमंडळ विस्ताराबाबत मुख्यमंत्री प्रमोद सावंत हेच अंतिम निर्णय घेणार आहेत। काँग्रेसच्या 8 आमदारांच्या गटानं भाजपामध्ये अधिकृतरित्या प्रवेश केल्यानंतर भाजपाच्या पक्ष कार्यालयात 8ही आमदारांचं आज मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं। एकेकाळी काँग्रेस आमदारांनी पक्षांतर करणार नाही यासाठी मंदिर, चर्चमध्ये जाऊन शपथ घेतली होती। मात्र काही महिन्यांपासून सुरू असलेल्या या राजकीय नाट्यावर आज अखेर पडदा पडलाय। आता गोव्यात बळकट झालेल्या भाजप पक्षाचं गोव्याच्या विकासाच्या दृष्टीनं नेमकं काय धोरण असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय।